तुला पकडून सांगायला आला. नामदेवाचं भविष्य सांगायला आला. सांगायला आला म्हणतो सांगायला. थोडं आमचं ऐका थोडं. हा बोला. आमचं नाम आहे जरा येड्यासारखं करतोय. बर मग त्याला काय कळतंय का तुम्हाला? हे नामदेव डोक्याचं खोकं नाकलीची नक्कल आहे. हा. ए, गप. खरं आवडतं त्याला, खोट पटत नाही. घरात कुणाचं पटत नाही. हा. मनाचाच कारभारी आहे, अंगाचाच पाटील आहे. आईचं त्याचं पटणार नाही. अरे खतून बोल. बोलो ना आपा. अरे ओ बकरा कापलं काय? बकरा कापूंगा ना फिर बकरा तुम्हाला. हा? हाँ कापूंगा ना. मग तिकडे त्या रानात ये आपलं. काय 2-2 साल तो तुम्हारी हमारी बेट नहीं होती और तुम बोलूता भी नहीं देते और सिर्फ बुलाते हो बकरा काटने के लिए. अरे बाबा तुला काय खळेवर येऊ नको म्हणलं का? वैसा नहीं लेकिन तुम मुझे 551 रुपए देने का हा, और 10-12 रोटियां देने का हा, और इतना गोश्त देने का, हा. फिर काटूंगा तुम्हारा मैं. काय असं ते असू दे बाबा, हा. पण ये तू तिकडं आसराच्या पट्टीला. आश्रमासोबत चाल बरे, आश्रमासोबत चाल बरे, शिवाचा येऊन घे. एक काम कर की तुम्ही मग आता हा, तुम्ही काय माझ्या जवळच आहे तुला सांगा यायला होतो मी. हा. काय कर बकर जर कापलेलं नाही आणि बकर काप उद्याच्याला. आज माझ्यातलं पोळी खाते उद्या तू नाही खायला तुझ्यात बोलू माणसं. अरे बाबा पण त्या गावात सगळ्यात दौडी दिलेली त्याचं काय करायचं? मग सांगू की आपण आज माझ्यातली पोळी खाऊ देऊ उद्याच्याला नाही खायला तुझ्यात बोलू. आमची माणसं का दारात आणि घरात बसल्यावर काय करायचं रे अरे मग- बाबा? मार खायचा काय त्यांचा? अरे बी बिरी काम आहे होईल की पुन्हा तुला झटू लागाय बिटू लागाय. तसलं काय नाही बाबा, तुला जीव वाटलं ये नाही तर काय तिकडे केलं हे बटा करू तू नको. हटकून केलं काय केव्हा येतो मग कशाला हटकून मग काय केलं? तर. कुठं आहे मुलाने? अरे मग झाले पुढं अरे बाबा त्याचीच वाट बघत होतो. पुढं झाले कुठं गेलं गाव आहे? आता तुझी कुठं गेलं बाबा- गाव? अरे भाई भाई पहले से ही इधर ही आया था. हा? हे का आलो हे का? अरे आया था क्या किधर गया था? जरा भागने को गया था मैं.